नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण बाल दिन या विषयावर सोपे मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. बालदिन. भारताचे महान स्वातंत्र्य सेनानी आणि भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा 14 नोव्हेंबर हा जन्मदिवस. जवाहरलाल नेहरूंना लहान मुलांवर खूप प्रेम होते. लहान मुलंही त्यांना चाचा नेहरू या नावाने हाक मारायचे आणि त्यामुळेच त्यांच्या सन्मानार्थ प्रत्येक वर्षी 14 नोव्हेंबर हा दिवस बाल दिन म्हणून साजरा केला जातो. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले होते की आजची मुलं उद्याचा भारत घडवतील. आपण त्यांना ज्या पद्धतीने वाढवतो ते देशाचे भवितव्य ठरवेल. त्यामुळे प्रत्येक मुलाला पूर्ण बालपण देण्याची जबाबदारी प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे. आज आपण आपल्या मुलांना जे प्रेम आणि संस्कार देतो याचा फायदा आपल्या कुटुंबासोबत या देशालाही होतो. बालदिन साजरा करताना हा विचार प्रत्येकाने आपल्या मनात ठेवला पाहिजे. लहान वयातच मुलांना योग्य मार्गदर्शन मिळालं तर ते भविष्यात आदर्श नागरिक होऊ शकतील. या विचाराने पंडित नेहरूंनी मुलांसाठी अनेक योजना आखल्या. त्यामुळे बालदिनाच्या निमित्ताने त्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जावे असं ठरवण्यात आलं आणि म्हणूनच विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बालदिन साजरा केला जातो. शाळा व महाविद्यालयांमध्ये बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करतात. या दिवशी वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच प्रश्नमंजुषा, वादविवाद, नृत्य, गायन, संगीत, नाटुकल्य यासारख्या स्पर्धांचे आयोजन केले जाते. वेगवेगळ्या क्रीडास्पर्धांचेही आयोजन केले जाते. यातून त्यांच्या आत्मविश्वासासोबत त्यांचा सर्वांगीण विकासही होतो. अनेक स्वयंसेवी संस्था हा दिवस गोरगरिबांच्या मुलांना मदत करण्यासाठी संधी म्हणून बघत असतात. ते अशा मुलांसाठी कार्यक्रमांचे आयोजन करतात. त्यांना गरजेच्या वस्तूंचे वाटप केले जाते. वेगवेगळ्या अनाथाश्रमातील मुलांना मदत केली जाते. त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न केला जातो. तसेच वेगवेगळे जनजागृती सत्रे आयोजित केली जातात. दूरदर्शनवर देखील मुलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. बाल दिन साजरा करणे ही चांगल्या विचाराला दिली गेलेली हाक आहे. या मुलांच्या विकासाचा विचार करूनच त्यांना चांगल्या गोष्टी सांगितल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून ते आपल्यासोबत आपल्या देशाचाही विकास घडवेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.